Hello students, I am Dr. A.B. Patil. Welcome in this session of Control and Coordination, lecture number 8. In previous lecture, we already discussed about the spinal cord. In this lecture, we will discuss about the peripheral nervous system. The peripheral nervous system which connect the central nervous system to the body parts, that is the receptor and the effector organs of the body parts, means the peripheral nervous system which connect the central nervous system and the body parts, means this peripheral nervous system which is formed from the nerves. कशापासून फॉर्म झाले ते नर्व पासून फॉर्म झालेले आहे अँड दीज नर्व्स विच आर डिवाइडेड इनटू टू दैट इज क्रॅनियल नर्व्स अँड द स्पाइनल नर्व्स. The cranial nerves means the nerves which are arises from the brain. These are nothing but the cranial nerves. And the nerves which are arises from the spinal cord, these are nothing but the spinal nerves. If you observe in the mammals, birds and the reptiles, we observe that there are 12 pairs of the cranial nerves are present. And these cranial nerves which are arises or origin from the brain, and also they are tempered into the brain. If you observe these cranial nerves, 12 pairs of the cranial nerves or the all nerves which are arises from the or origin which are arises from these central nervous system, these are divided into three types, means mainly there are three types of the nerves are present: sensory nerves, motor nerves and mixed nerves. Sensory nerves which conduct the impulse from the body organ to the central nervous system, means the nerves ki ja nerves kay karnar ahe jo ka impulse asel sensory impulse to body organ kadun receptor organ kadun brain paryant nenyacha kaam karnar ahe. मोटार नर्व जे असणार आहे दीज मोटार नर्व विच कॅरी द इम्पल्स फ्रॉम द ब्रेन टू द इफेक्टर ऑर्गन, म्हणजे ब्रेन न जी काही ती ऑर्डर दिलेली आहे ती ऑर्डर ही ब्रेन कडून, म्हणजेच जे काही सेंट्रल नर्वस सिस्टीम आहे ब्रेन असेल स्पायनल कॉर्ड असेल त्याच्याकडून इफेक्टर ऑर्गन कडे ट्रान्सफर करण्याचं काम, तिथपर्यंत नेण्याचं काम हे कोण करणार आहेत, मोटार नर्व करतात. And the mixed type of the nerves means mixed type of the nerves which are work in both way. दोन्ही वेनी ते वर्क करणार आहेत, means they carry the impulse from the receptor organ to the central nervous system and they also carry the impulse or the order from these central nervous system to the effector organ. म्हणजे जो काही इम्पल्स आहे तो इम्पल्स हा ब्रेन पर्यंत स्पायनल कॉर्ड पर्यंत नेण्याचं काम करणार आणि तिथं गेल्यानंतर त्या इम्पल्सचं जे अनालायझेशन इंटरप्रिटेशन होणार आहे आणि त्यानंतर जी काही ऑर्डर मिळणार ती ऑर्डर परत इफेक्टर ऑर्गन पर्यंत नेण्याचं काम हे कोण करणार आहे, मिक्स टाइप ऑफ द नर्व्स करते. सो देर आर थ्री टाइप्स ऑफ द नर्व्स विच आर नथिंग बट द सेन्सरी, मोटार अँड द मिक्स टाइप ऑफ द नर्व्स विच आर प्रेझेंट. हियर वी डिस्कस अबाउट द cranial nerves. The cranial nerves means the nerves which are arises from the जे ज्या नर्व्स या काय होणार आहेत ब्रेन पासून ओरिजिनेट झालेल्या आहेत किंवा ब्रेन मध्ये त्या मर्ज होणार आहेत, ब्रेन ला जाऊन मिळणार आहेत, अशा नर्व्स ना आपण काय म्हणणार आहोत, cranial nerves म्हणणार. In human being there are the 12 pairs of the cranial nerves. 12 pairs of the cranial nerves present असते. फर्स्टली वी डिस्कस अबाउट द ऑल्फॅक्टरी नर्व. आता ह्या ज्या काही 12 पेयर्स ऑफ द क्रॅनियल नर्व्स आहेत, या क्रॅनियल नर्वचा नंबर याचा सिक्वेन्स जो ठरलेला आहे तो याच पद्धतीने पाहिजे, ऑल्फॅक्टरी, ऑप्टिक, ऑक्युलोमोटार, ट्रॉक्लियर, ट्रायजेमिनल, ऍबड्युसन्स, फेशियल, ऑडिटरी, ग्लॉसोफेरिंजियल, वेगस, स्पायनल ऍक्सेसरी अँड हायपोग्लॉसल. या पद्धतीने यास काय असणार आहेत, क्रॅनियल नर्व्स असणार आहेत अँड द नंबर विच आर गिव्हन टू दीज नर्व्स विच आर द रोमन नंबर्स, त्याला काय केलं असणार आहे, नो रोमन न्यूमरल्स नीच त्या काय केलं असणार, त्याला नंबर दिला जाईल. मीन्स फर्स्ट नंबर, फर्स्ट रोमन नंबर जो असणार आहे त्या नर्वचं नाव काय असेल, ऑल्फॅक्टरी नर्व.
olfactory nerve. This olfactory nerve, which is the sensory type of the nerve, he nerve kashi hai sensory type of the nerves asnar, and means which receive the impulse and transfer to the central nervous system, means brain kadun yenar. Then this sensory type of the nerve, the origin of this nerve, which is olfactory bulb. Olfactory bulb madhe origin hai. And if you observe the organ which are inverted on the distribution of these nerve, आता ही नर्व कुठे डिस्ट्रीब्युटेड झालेले आहे, तर ऑल्फॅक्टरी इपिथेलियम ऑफ द ऑल्फॅक्टरी नर्व जी असणार आहे, दिस ऑल्फॅक्टरी नर्व विच इज डिस्ट्रीब्युटेड इन ऑल्फॅक्टरी इपिथेलियम ऑफ द नोज ऑर नेसल चेंबर. जे काय नेसल चेंबर आहे, नोज आहे, त्याच्या इपिथेलियम मध्ये ही नर्व काय झालेली आहे, डिस्ट्रीब्युट झालेली आहे. व्हेनेव्हर वी take the smell of anything, at that time this impulse, sensory impulse, which is received by these olfactory nerve. Olfactory nerve काय करणार आहे, या epithelium पर्यंत हा smell आल्यानंतर तो smell घेणार आहे, तो impulse त्या olfactory nerve मधून कुठे जाणार, olfactory bulb मध्ये जाईल. olfactory bulb मधून तो परत कुठे जाणार आहे, olfactory area of the cerebrum. सेरिब्रम मधल्या टेम्पोरल लोब मध्ये जो ऑल्फॅक्टरी एरिया प्रेझेंट असणार आहे, तिथपर्यंत हा इम्पल्स ट्रान्सफर होणार आहे. देन देर इज अ अनालायझेशन इंटरप्रिटेशन ऑफ दिस इम्पल्स, अँड देन वी नो ऑर द देन देर इज अ सेन्सेशन ऑफ स्मेल. म्हणजे त्यावेळी आपल्याला जाणवणार आहे की तो ऍक्च्युली स्मेल कशाचा आहे, गंध कशाचा आहे, हे त्यावेळी आपल्याला कळणार. म्हणजेच जो काय एक्सटर्नल स्टिम्युलाय आहे, सेन्सरी इम्पल्स आहे, तो या इपिथेलियम ऑफ नेसल चेंबर ऑफ द नोज इथून रिसीव केला जाईल ऑल्फॅक्टरी नर्व कडून, आणि तो ऑल्फॅक्टरी बल्ब मध्ये जाणार, ऑल्फॅक्टरी बल्ब मधून ऑल्फॅक्टरी एरिया ऑफ ब्रेन मध्ये जाईल, अँड देन देर इज अ अनालायझेशन इंटरप्रिटेशन इज टेक्स प्लेस, अँड देन देर इज अ सेन्सेशन ऑफ द स्मेल. देन द नेक्स्ट सेकंड जे असणार आहे नर्व, सेकंड नंबरची, विच इज नथिंग बट द ऑप्टिक नर्व. ऑप्टिक नर्व विच इज ऑल्सो सेन्सरी वन, ही पण कशी आहे, सेन्सरी नर्व आहे. द ओरिजिन विच इज द साइड ऑफ डेन्सिफेलॉन, अँड द मीन्स फोर ब्रेन, तिथूनच काय होणार आहे, साइड ऑफ द फोर ब्रेन, मीन्स सगळ्यात जो डेन्सिफेलॉन आपण म्हणतो तिथून ती आरआय झालेली आहे, अँड विच इज डिस्ट्रीब्युटेड इन द रेटिना ऑफ आय. आय मध्ये जो रेटिना रिजन आहे तिथे काय असणार आहे, डिस्ट्रीब्युट झालेले आहे, अँड द मेन फंक्शन ऑफ दिस विच इज नथिंग बट द विजन, सेन्सेशन ऑफ द विजन. म्हणजेच इथं आपण जर बघितलं सेन्सरी सेन्स टू द विजन असेल, म्हणजे तिथं काय होईल, जेव्हा एखादी गोष्ट आपण बघणार आहोत, एखादा ऑब्जेक्ट आपण बघणार आहोत, त्याची जी इमेज आपल्या डोळ्यामध्ये पडेल ती इमेज काय असणार आहे, सेन्सरी इम्पल्स रिसीव करणार, विथ द हेल्प ऑफ दीज सेन्सरी ऑप्टिक नर्व. ऑप्टिक नर्व जाणार आहे परत, दोन्ही डोळ्यामधून या ऑप्टिक नर्व येतील, ऑप्टिक नर्व या क्रॉस होणार आहे, ऑप्टिक चॅस्मा फॉर्म होईल, अँड देन दे आर रिचेस अप टू द ऑक्सिपिटल लोब पर्यंत जातील, आणि ऑक्सिपिटल लोबच्या तिथं गेल्यानंतर तिथं त्याचं अनालायझेशन होईल, इंटरप्रिटेशन होईल, अँड देन वी नो द ऍक्च्युअली द सेन्स ऑफ विजन. म्हणजे आपल्याला नेमकं कळणार आहे की इमेज कशाची आहे. सो इन दिस वे दिस ऑप्टिक नर्व विच कॅन बी वर्क. देन द थर्ड जे असेल ऑक्युलोमोटा, ऑक्युलोमोटर जे असणार आहे, दिस ऑक्युलोमोटर विच इज द मोटर टाइप ऑफ द नर्व, अँड दिस मोटर टाइप ऑफ द नर्व विच इज ओरिजिनेटेड फ्रॉम द फ्लोअर ऑफ मिडब्रेन, मिडब्रेन पासून ती ओरिजिन झालेली आहे, अँड द डिस्ट्रीब्युशन इफ यू ऑब्झर्व द आय मसल्स, देन द फोर ऑफ सिक्स आय मसल्स, म्हणजे जे काही सहा आय मसल्स आहेत त्याच्यामधले चार आय मसल्स मध्ये, म्हणजे स्पेशली इन्फेरियर ऑब्लिक, सुपेरियर, इन्फेरियर अँड मेडियन रेक्टस या सगळ्या मसल्स पर्यंत हे काय झालेले असणार आहे, नर्व पोचणार आहे. अँड मेन फंक्शन काय या नर्वचं, मुवमेंट ऑफ आयबॉल, म्हणजेच आयबॉलची काय होईल, मुवमेंट होणार आहे. मीन्स व्हेनेव्हर देअर इज ए मुवमेंट ऑफ आयबॉल ऍट दॅट टाइम,
the order which is given by the brain, brain कडून order मिळणार आहे आणि ती order जी असणार आहे तो जो काही impulse असणार आहे motor impulse which is transferred from these oculomotor. Oculomotor काय करणार आहे brain कडून हा impulse कुणाकडे आणणार आहे या eye muscles कडे नाही जे inferior oblique असेल superior rectus असेल inferior rectus असेल median rectus असेल या muscles पर्यंत आणणार आहे आणि त्यानुसार काय होईल तर eyeball ची काय होणार आहे movement होणार आहे म्हणजे जी काय आयबॉल ची मूवमेंट होणार आहे किंवा आपण जर बघतो द साइज ऑफ द प्युपिल विच कॅन बी इनक्रीज ऑर डिक्रीज दिस कॅन बी टेक्स प्लेस विथ द हेल्प ऑफ दीज ऑक्युलोमोटर क्रॅनियल नर्व्स. थर्ड नंबरची जी क्रॅनियल नर्व आहे ऑक्युलोमोटर त्याचं मेन फंक्शन काय मुवमेंट ऑफ आयबॉल आणि मुवमेंट ऑफ आयबॉल हे कोण कंट्रोल करणार आहे तर ह्या ऑक्युलोमोटरने जेव्हा इम्पल्स येणार आहे मसल कडे त्यानंतर काय होईल या आयबॉल ची काय होणार आहे मुवमेंट. देन वी डिस्कस आता इथपर्यंत आपण या तीन क्रॅनियल नर्व्स बघितल्या. चार नंबरची क्रॅनियल नर्व जी असेल विच इज नथिंग बट द ट्रॉक्लियर अँड दिस ट्रॉक्लियर नर्व विच इज ऑल्सो नोन एज ए पॅथेटिक त्याला पॅथेटिक पण म्हटलेलं आहे अँड दिस पॅथेटिक नर्व विच इज द मोटर नर्व अँड विच इज ओरिजिनेटेड फ्रॉम द ओरिजिन फ्रॉम द फ्लोअर ऑफ मिड ब्रेन फ्लोअर ऑफ मिड ब्रेन अँड इफ यू ऑब्झर्व द आय मसल्स आपण जर बघितलं याच्यामध्ये डिस्ट्रीब्युशन कुठं होणार आहे आय मसल्स मीन्स द वन मसल ऑफ द सिक्स आय मसल्स वन ऑफ सिक्स आय मसल्स म्हणजे सहा मसल पैकी एका मसल्स मध्ये त्याचं काय होणार आहे ही डिस्ट्रीब्युट झालेली असेल विच इज नथिंग बट द सुपेरियर ऑब्लिक as well as it is also distributed in the forehead scalp madhe pan ti distribute zalele ahe and the rotation and movement of the eyeball yacha kay asnar hai function rotation and movement of the eyeball already apan baghitlele ahe ki hi ji kay nerve asnar hai ti nerve kay asnar hai midbrain kadun aleli ahe ta midbrain kadun aleli ahe motor nerve ahe motor eye mhatlyanantar kay karnar hai इम्पल्स विच इज ट्रान्सफर फ्रॉम द सेंट्रल नर्वस सिस्टीम टू द इफेक्टर ऑर्गन इफेक्टर ऑर्गन कडे ती ऑर्डर पोहोचणार आहे. आता जेव्हा एखादे काहीतरी आपण ऑब्जेक्ट बघितलेला आहे त्यानुसार आपल्या आयची जी काही मुवमेंट होणार रोटेशन अँड मुवमेंट ऑफ आय बॉल होईल त्याच बरोबर काय असणार आहे आपल्या हेडची सुद्धा काय होईल मुवमेंट होते आणि त्यामुळे आपण ऑलरेडी आपण बघितलेलं आहे की मिड ब्रेन मध्ये जे काही सुपेरियर अँड इन्फेरियर कॉलिक्युला असणार आहेत त्याची जी काही मुवमेंट असणार आहे ती ते काय ते सेंटर काय करणार आहे तर मुवमेंट जी असते आय आपल्या जी हेडची मुवमेंट असणार आहे ती व्हिजन आणि जो काय आपण आवाज एखादा ऐकणार आहे किंवा एखादी वस्तू बघितल्यानंतर आपल्या हेडची जी मुवमेंट होणार आहे त्याच्याशी रिलेटेड हा पार्ट कुठे असणार आहे मिड ब्रेन मध्ये असणार आहे ते ऑलरेडी आपण मिड ब्रेन मध्ये स्टडी केलेला आहे. तर इथं जी काही नर्व ही मिड ब्रेन पासून अराइज झालेली आहे ट्रॉक्लियर नर्व अँड विच इज रिचेस अप टू द आय मसल्स दॅट इज सुपेरियर ऑब्लिक अँड द फोरहेड स्कॅल्प अँड त्याचं फंक्शन काय रोटेशन अँड मुवमेंट ऑफ आय बॉल ऍज वेल ऍज द बॅलन्स पण करणार आहे ते कारण का ज्या पद्धतीने आपण एखादी वस्तू बघणार आहे त्या पद्धतीने आपल्या आय ची जी आयबॉल ची रोटेशन होईल मुवमेंट होईल ऍज वेल ऍज अ बॅलन्स. देन द नेक्स्ट असेल याच्यामध्ये फिफ्थ नंबरची जी क्रॅनियल नर्व असेल विच इज नथिंग बट द ट्रायजेमिनल दिस ट्रायजेमिनल नर्व विच इज ऑल्सो नोन ऍज ए डेंटिस्ट नर्व तिला डेंटिस्ट नर्व पण म्हटलेला आहे. दिस ट्रायजेमिनल नर्व विच इज द लार्जेस्ट क्रॅनियल नर्व ज्या काही 12 पेअर्स ऑफ द क्रॅनियल नर्व आहेत त्याच्यातली सगळ्यात मोठी नर्व कुठली असणार आहे विच इज नथिंग बट द ट्रायजेमिनल नर्व ऑर द डेंटिस्ट नर्व अँड दिस नर्व विच इज फॉर्म फ्रॉम द थ्री सब नर्व तीन सब नर्व पासून ही फॉर्म झालेली आहे. ही जी नर्व असणार आहे ट्रायजेमिनल नर्व विच इज द मिक्स टाईप ऑफ द नर्व मीन्स विच कॅरी द इम्पल्स इन बोथ वे मीन्स फ्रॉम द सेन्सरी ऑर्गन टू द ब्रेन अँड ब्रेन टू द इफेक्टर ऑर्गन अशा दोन्ही वेजनी काय करणार आहे इम्पल्स ट्रान्समिट करणार आहे सो इट इज अ मिक्स टाईप. तर याच्यामध्ये परत तीन टाईपच्या नर्व्स पासून ही फॉर्म झालेली असेल
which is nothing but the ophthalmic, maxillary and mandibular. तर ही नर्व जी असणार आहे, दिस नर्व विच इज अराइजेस फ्रॉम द वेंट्रल साइड ऑफ द पॉन्स वेरोलाय. पॉन्स वेरोलाय विच इज वन ऑफ द पार्ट ऑफ द हाइंडब्रेन. हाइंडब्रेन मध्ये तीन पार्ट आपण बघितले, पॉन्स वेरोलाय, मिडुला ऑब्लॉन्गेटा अँड सेरिबेलम. त्याच्यामधला वेंट्रल साइड ऑफ द पॉन्स वेरोलाय पासून ही ओरिजिनेट झालेली आहे. दिस इज द मिक्स टाइप ऑफ द नर्व. अँड त्याच्यामधली पहिली जर आपण बघितली ऑप्थॅल्मिक नर्व. दिस ऑप्थॅल्मिक नर्व विच इज डिस्ट्रीब्युटेड इन द नेसल कॅव्हिटी, देन अप्पर आयलिड्स. नेसल कॅव्हिटी मध्ये प्रेझेंट आहे ती, अप्पर आयलिड्स, आयलिड्स मध्ये त्याचं डिस्ट्रीब्युशन झालंय. म्हणजे ज्या काय आपल्या डोळ्याच्या वरच्या पापण्या ज्या असतील, आयलिड्स असतील, फोरहेड आहे, त्याचबरोबर स्काल्प आहे, कंजंक्टिव्हा आहे, त्याचबरोबर लॅक्रिमल ग्लँड असेल. सो इन दिस एरिया दिस ऑप्थॅल्मिक डेंटिस नर्व विच इज डिस्ट्रीब्युटेड. देन द नेक्स्ट आपण बघितली मॅक्झिलरी. मॅक्झिलरी जी असणार आहे, दिस मॅक्झिलरी which is distributed in the mucosa of the nose, then palate, then upper teeth, then upper lip, इथं प्रेझेंट असेल ती, लोअर आयलिड, ज्या काय आपल्या टोळ्याच्या खालच्या पापण्या असतील त्या लोअर आयलिड असेल, देन पार्ट्स ऑफ द फॅरिंक्स आहे. देन द नेक्स्ट आपण थर्ड बघितली मँडिब्युलर. मँडिब्युलर जी असणार आहे विच इज नथिंग बट द विच इज डिस्ट्रीब्युटेड इन द लोअर टीथ, जे आपले खालचे दात जे असतील तिथे असेल. स्किन ओव्हर द मँडिबल, स्किन ओव्हर द मँडिबल रिजन, हा जो रिजन आहे इथला, स्किन ओव्हर द मँडिबल असेल. चिक रिजन जे गाल असणार आहेत आपले तिथे असेल. साइड ऑफ द हेड इन फ्रंट ऑफ द इयर मसल्स, इन फ्रंट ऑफ द इयर असेल. म्हणजेच मोस्टली आपण जर बघतो आपला इयर पिन्ना जो असणार आहे त्याचा बरोबर हाफ रिजन इयर पिन्नाचा जो असणार आहे, विच वेअर दिस मँडिब्युलर दिस डेंटिस नर्व विच इज डिस्ट्रीब्युटेड एज वेल एज मसल्स ऑफ मॅस्टिकेशन. म्हणजे आपण आपली जी जे अन्न चावण्याची किंवा जे चर्वण करण्याची जी काही मुवमेंट असते त्याला मॅस्टिकेशन म्हटलं, तर ते त्याच्यामध्ये जे मसल्स इन्वॉल्व असणार आहेत त्या मसलच्या तिथं पण ती काय झालेली आहे, तर डिस्ट्रीब्युटेड झाले. आता या ज्या तिन्ही नर्व्स असणार आहेत, from these three nerves there is a formation of the dentis nerve, and this dentis nerve's function kya hai, sensation of the skin, touch, taste ase, tyas barobar kya asnar hai, jaw movement. mhanje apan jar baghitla tar ya purna aple je kai nasal cavity asel, upper eyelid, lower eyelid, forehead region, skull, conjunctiva asel, tyanantar lacrimal gland ahe, लोअर आयलिड आहे, फॅरेन्स, लोअर टीक, देन मसल्स ऑफ द मसल्स ऑफ मॅस्टिकेशन असते किंवा मँडिबल रिजन आहे, चिक रिजन आहे, या सगळ्या एरियामध्ये हे काय असणार आहे, या ट्रायजेमिनल नर्वचं डिस्ट्रीब्युशन झालंय. आणि त्यामुळे मेन फंक्शन काय असणार आहे, जॉ मुवमेंट. जी काय जॉची मुवमेंट होणार आहे ड्युरिंग द मॅस्टिकेशन असेल as well as during the जेव्हा आपण बोलणार आहे त्यावेळी सुद्धा आपल्या जॉची जी काही मुवमेंट असेल, त्याचबरोबर काय असेल, द सेन्सेशन ऑफ द स्किन. स्किन एखादा इम्पल्स रिसीव केल्यानंतर जी स्किनचं सेन्सेशन होणार आहे, as well as the touch. एखादा टच झाला त्याचबरोबर टेस्ट. जेव्हा एखादा पदार्थ आपण खाणार आहोत तेव्हा तो पदार्थाची जी टेस्ट असेल तेव्हा तो सेन्सरी इम्पल्स हा रिसीव्ह केला जातो. रिसीव्ह करून तो कुठं ट्रान्सफर केला जाईल, तर आपल्या सेरिब्रल हिमिस्फिअर मधला जो टेस्ट एरिया आहे त्या टेस्ट एरियापर्यंत तो इम्पल्स पोहोचणार आहे. तिथं त्याचं अनालायझेशन होईल, इंटरप्रिटेशन होईल, अँड देन वी गेट द वी नो द टेस्ट ऑफ दॅट फूड. त्या फूडची टेस्ट आपल्याला नंतर करणार आहे, आणि ही प्रोसेस एकदम क्विकली होणार आहे. फ्रिक्शन ऑफ सेकंड मध्ये ह्या सगळ्या प्रोसेस होणार आहेत. आणि जेव्हा फूड आपण काय करणार आहोत, माउथ मध्ये घेणार आहोत, त्यावेळी त्याचं मॅस्टिकेशन होण्यासाठी, ते चावण्यासाठी आपल्या जॉची जी काही मुवमेंट व्हायला पाहिजे, आपल्या टीथ जे असणार आहे तिथं, टीथच्या तिथं लोअर जॉ, अप्पर जॉ मध्ये हे डिस्ट्रीब्युट झालेले आहे, मग ही जी मुवमेंट असणार आहे तेव्हा त्या मसल्सला ती जी ऑर्डर दिली जाते की ज्यामुळे काय होणार आहे, जॉ मुवमेंट विच कॅन बी टेक्स प्लेस. देन
The next apan bagitla tar abducens. Abducens, which is the smallest cranial nerve. सगळ्यात छोटी नर्व जी असणार आहे ती कुठली आहे एब्ड्यूसन्स व्हिच इज द स्मॉलेस्ट क्रॅनियल नर्व व्हिच इज ऑल्सो द मोटर टाइप ऑफ द नर्व मोटर टाइप ऑफ द नर्व आहे ही म्हणजेच काय करणार व्हिच कॅरी द इम्पल्स म्हणजेच जी काय ऑर्डर आहे ब्रेनने दिलेला जो काय मोटर इम्पल्स आहे दिस इम्पल्स व्हिच इज ट्रान्सफर फ्रॉम द ब्रेन टू द इफेक्टर ऑर्गन इफेक्टर ऑर्गन पर्यंत नेण्याचं काम करणार आहे मोटर नर्व आहे देन ओरिजिन जर बघितली वेंट्रल सरफेस ऑफ द मिडल ऑब्लॉन्गेटा व्हिच इज ऑल्सो द पार्ट ऑफ द विंडब्रेन विंडब्रेन मधला पार्ट आहे पॉम्स वेरोलाच्या खाली मिडल ऑब्लॉन्गेटा प्रेझेंट असतो त्या मिडल ऑब्लॉन्गेटाच्या वेंट्रल सरफेस पासून ही ओरिजिनेट झालेले देन द डिस्ट्रीब्युशन जर आपण बघितलं मसल्स ऑफ आय बॉल देन लॅटरल रेक्टस मसल्स ही कुठं प्रेझेंट असणार आहे मसल्स ऑफ आय बॉल आपले आय बॉल जे असणार आहेत तिथे जे मसल्स असतील सिलियर मसल्स असतील अदर मसल जे असणार आहेत त्या मसलच्या तिथे काय झाली आहे ती डिस्ट्रीब्युशन त्याचं झालेलं आहे देन लॅटरल रेक्टस मसल तिथं पण काय असणार आहे त्याचं डिस्ट्रीब्युशन झालेलं आहे आणि मेन फंक्शन काय आहे या ऍब्ड्यूसन्स नर्वचं द मुवमेंट ऑफ आय आपल्या डोळ्यांची जी काही हालचाल होणार आहे जेव्हा एखादे लाईट आपल्या डोळ्यावर पडणार आहे त्यानुसार आपल्या डोळ्यांची हालचाल होईल किंवा काय असणार आहे एखादी वस्तू आपण बघितल्यानंतर ऑब्जेक्ट बघितल्यानंतर आपल्या डोळ्यांची हालचाल जी होणार आहे किंवा जी की प्युपिल जी असणार आहे ते बाहुली जी असणार आहे डोळ्यातली तिची साईज जी असते ती कमी जास्त होणार आहे ही सगळी जी काही मुवमेंट होईल दिस मुवमेंट ऑफ आय विच इज अंडर द कंट्रोल ऑफ मीन्स काय असणार आहे ती जी काही ऑर्डर त्या मसल पर्यंत ही ऑर्डर मोटर इम्पल्स हे घेऊन येण्याचं काम कोण करतं ऍब्ड्यूसन्स करणार ऍब्ड्यूसन्स क्रॅनियल नर्व आणणार आणि त्यानुसार काय होईल तर डोळ्यांची मुवमेंट होणार आहे मुवमेंट ऑफ आय विच कॅन बी टेक्स प्लेस म्हणजे त्या मसल्स पर्यंत आणली जाईल आणि त्या मसल्स मध्ये मसल्सला त्या पद्धतीने स्टिम्युलेट केलं जाईल अँड ड्यू टू विच द मुवमेंट ऑफ आय विच कॅन बी टेक्स प्लेस देन द नेक्स्ट आपण बघितलं फेशियल दिस फेशियल विच बिअरिंग ए जेनिक्युलेट गँग्लिऑन अँड दिस टाइप ऑफ द नर्व फेशियल नर्व जी असणार आहे ती किती नंबरची आहे सेवन नंबरची नर्व जी असेल विच इज नथिंग बट द फेशियल क्रॅनियल नर्व अँड दिस फेशियल क्रॅनियल नर्व विच इज द मिक्स टाइप ऑफ द नर्व ही कशी आहे मिक्स टाइप मीन्स इट वर्क इन बोथ वे सेन्सरी इम्पल्स पण कॅरी करणार आणि मोटर इम्पल्स पण कॅरी करणार देन इट इज ओरिजिनेटेड फ्रॉम द लॅटरल साइड ऑफ द पॉन्स वेरोला पॉन्स वेरोलाच्या लॅटरल साइड पासून ओरिजिन झालेली आहे त्याची अँड डिस्ट्रीब्युटेड इन द फेशियल स्काल्प नेक मसल्स देन लॅक्रिमल ग्लँड ऍज वेल ऍज सब लिंगुअल देन सब मँडिब्युलर नेसल अँड द पॅलेंटाईन ग्लँड या इथं काय असणार आहे ती डिस्ट्रीब्युट झाली असेल म्हणजे सब मँडिबल म्हणजे हा रिजन असेल त्याचबरोबर काय असणार आहे टोटल फेशियल मसल जे असणार आहे तिथं सगळीकडे डिस्ट्रीब्युट झाली आहे स्काल्प रिजन मध्ये डिस्ट्रीब्युट झाली आहे नेक मसल मध्ये ती डिस्ट्रीब्युट झालेली आहे लॅक्रिमल ग्लँड जे असणार आहे तिथं डिस्ट्रीब्युट झालेली असणार तर मेन फंक्शन काय फेशियल एक्सप्रेशन मुवमेंट ऑफ नेक सिक्रिशन ऑफ द टीयर्स टेस्ट अँड सलायवरी सिक्रिशन म्हणजेच आता ही नर्व जर आपण बघितली तर कशी आहे मिक्स टाईपची नर्व आहे म्हणजे एकतर काय करणार सेन्सरी इम्पल्स जो असणार आहे तो सेन्सरी ऑर्गननी रिसिव्ह केला म्हणजे सपोज आता आपण एखादं फूड मटेरियल जे आपण कन्झ्युम केलंय तर त्याची टेस्ट अनालाइज करण्यासाठी ज्या टेस्ट बर्ड्स असणार आहेत तिथं पर्यंत ही काय पोहोचलेली आहे फेशियल नर्व तिथं प्रेझेंट असणार आहे त्या रिजन मध्ये तेव्हा ते काय करेल दिस इम्पल्स विच इज रिसिव्ह देन दिस इम्पल्स इज ट्रान्सफर अप टू द ब्रेन ब्रेन मधल्या टेस्ट एरिया मध्ये जाणार अनालायझेशन होईल इंटरप्रिटेशन होईल अँड देन वी नो दॅट द टेस्ट ऑफ दॅट ऍज वेल ऍज वेन एव्हर देअर इज अ इंजेक्शन ऑफ द फूड जेव्हा आपण फूड मटेरियल जेव्हा अन्न खाणार आहोत तेव्हा आपल्या माउथ मध्ये सलायवरी ग्लँड ज्या असणार आहेत त्या काय करतील सलायवा सिक्रिशन करणार आहेत म्हणजेच त्यावेळी काय होईल तर जे काही ह्या
सेंसरी इम्पल्स नी तो इम्पल्स रिसीव केला आणि तेव्हा सलायवरी ग्लँड ला काय केलं जातं, स्टिम्युलेट केलं जातं टू सिक्रीट द सलायवा विच इज इसेन्शियल वन. त्याच्या त्यावेळी त्या सलायवाची गरज आहे, त्यामुळे सलायवा तिथं काय होईल, सिक्रीट होणार आहे. त्याचबरोबर जर आपण बघितलं लॅक्रिमल ग्लँड मध्ये पण ही काय असणार आहे, ही डिस्ट्रीब्यूट झालेली आहे, त्यामुळं देअर इज ए सिक्रीशन ऑफ द टीयर्स, टीयर सिक्रीशन होणार आहे. देन द नेक्स्ट आपण बघितलं फेशियल एक्सप्रेशन. व्हेनेव्हर वी ऑब्झर्व एनी ऑब्जेक्ट, एखादी गोष्ट आपण पाहणार आहोत किंवा आपल्या मनामध्ये काही विचार आले, व्हेनेव्हर वी थिंक अबाउट एनीथिंग ऍट दॅट टाइम, किंवा एखादी गोष्ट आपण पाहिल्यानंतर आपले फेशियल एक्सप्रेशन काय होतात, चेंज होतात. आणि हे जे काही फेशियल एक्सप्रेशन आपले चेंज होणार आहेत, त्या फेशियल एक्सप्रेशन चेंज होण्यासाठी जी नर्व रिस्पॉन्सिबल असणार आहे, विच इज नथिंग बट द फेशियल क्रॅनियल नर्व, अँड देअर नंबर इज अ सेवन. सेवन नंबरची ही नर्व काय करते की त्या नर्व मुळे आपल्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन चेंज होणार आहे, किंवा एखादी गोष्ट बघितल्यानंतर सुद्धा आपल्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बदलतात, त्याच्यासाठी ही नर्व रिस्पॉन्सिबल असेल. किंवा मुवमेंट ऑफ नेक, म्हणजे एखादी गोष्ट पाहिली आपल्याला किंवा आपल्याला जर आपल्या नेकची मुवमेंट होणार आहे, त्याच्यासाठी सुद्धा फेशियल नर्व काय असणार आहे, दिस फेशियल नर्व विच कॅरी द इम्पल्स, ते इम्पल्स कॅरी करेल, त्या नेकच्या मसल पर्यंत जाणार आहे, त्यानुसार नेकची काय होईल, मुवमेंट होईल. देन द एट नंबरची नर्व जी असणार आहे, एट नंबर विच इज नथिंग बट द ऑडिटोरी नर्व, ऑडिटोरी नर्व, ऑडिटरी नर्व जी असणार आहे, विच इज अगेन डिवायडेड इन टू टू, त्याच्यामध्ये परत दोन नर्व पासून ऑडिटरी नर्व फॉर्म झालेली आहे, विच इज नथिंग बट द वेस्टिब्युलर अँड कॉक्लिअर नर्व. वेस्टिब्युलर एक आहे आणि कॉक्लिअर नर्व जी असणार आहे, कारण जी नर्व वेस्टिब्युल रिजन ऑफ द इयर, इयरच्या वेस्टिब्युल रिजन पर्यंत जाते, तिला वेस्टिब्युलर नर्व म्हटलं जातं, आणि जी कॉक्लिअर रिजन पर्यंत जाणार आहे, दिस नर्व विच इज नोन ऍज ए कॉक्लिअर नर्व. फ्रॉम दिस टू नर्व देर इज अ फॉर्मेशन ऑफ ऑडिटोरी नर्व अँड दिस नर्व विच इज अ सेन्सरी वन. ही नर्व कशी आहे, सेन्सरी आहे, म्हणजे सेन्सरी म्हणजे काय करणार आहे, इयर विच इज द सेन्स ऑर्गन आहे, त्या सेन्स ऑर्गन कडून तो इम्पल्स रिसीव करणार आहे, अँड दिस ऑडिटोरी नर्व विच रिसीव द इम्पल्स अँड देन दिस इम्पल्स विच इज रिचेस अप टू द द फोर ब्रेन मधल्या सेरिब्रल रिजन, सेरिब्रम मध्ये जो काही ऑडिटोरी एरिया आहे तिथं जाणार आहे, त्याचं अनालायझेशन होईल, इंटरप्रिटेशन होईल, अँड देन वी नो दॅट मीन्स द सेन्सेशन, मीन्स द हिअरिंग, हिअरिंगचं काम करणार आहे, ऐकण्याची प्रोसेस होणार. म्हणजे आपण जर बघितलं ही कुठून आणायचं आहे, लॅटरल साईड ऑफ द मिडुला ऑब्लॉन्गेटा, लॅटरल साईड ऑफ द मिडुला ऑब्लॉन्गेटा पासून ओरिजिन झाली. देन इंटरनल इयर डिस्ट्रीब्युटेड कुठे झालेले आहे, इंटरनल इयर म्हणजेच वेस्टिब्युल रिजन पर्यंत ती आहे, त्याचबरोबर कॉक्लिअर रिजन जो असणार आहे, कॉक्लिया जो असणार आहे तिथं ती डिस्ट्रीब्युट झालेली आहे, अँड तिथं जो काही साऊंड येणार आहे तो साऊंड हा काय करणार आहे, हा सेन्सरी, ही सेन्सरी नर्व रिसीव्ह करेल, रिसीव्ह करून ती मिडुला ऑब्लॉन्गेटा मधून ती डायरेक्ट कुठे जाणार आहे, तर आपल्या ऑडिटोरी एरिया ऑफ द सेरिब्रम पर्यंत जाईल, तिथे अनालायझेशन होईल, इंटरप्रिटेशन होईल, अँड देन द फंक्शन विच इज नथिंग बट द हिअरिंग अँड इक्विलिब्रियम, म्हणजेच ऐकण्याची जी काही प्रोसेस आहे, एखादा साऊंड, एखादा आवाज जेव्हा आपल्या कानावर पडणार आहे, त्या ऑडिटोरी नर्व कडून तो आपल्या ब्रेन मध्ये जातो, अनालायझेशन होतं, इंटरप्रिटेशन होतं, आणि देन वी नो द साऊंड, म्हणजे तो आवाज कशाचा आहे, किंवा आपण काय कुठली गोष्ट ऐकलेली आहे ते आपल्याला त्यानंतर कळणार आहे. त्याचबरोबर इक्विलिब्रियम म्हणजेच काय असेल, बॅलन्स, इक्विलिब्रियम, शरीराचा बॅलन्स ठेवण्याचं काम पण हे कोण करणार आहे, तर दिस ऑडिटोरी नर्व विच कॅन बी कॅरीड आउट. देन द नेक्स्ट आपण बघितलं नाईन नंबरची नर्व जी असेल, विच इज नथिंग बट द ग्लॉसोफेरिंजियल नर्व. दिस ग्लॉसोफेरिंजियल नर्व विच इज द मिक्स टाईप ऑफ द नर्व, म्हणजेच ही काय करेल, बोथ सेन्सरी इम्पल्स अँड मोटर इम्पल्स दोन्ही काय करणार आहे, ट्रान्सफर करण्याचं काम करणार. देन इट अरायझेस फ्रॉम द साईड ऑफ द मिडुला ऑब्लॉन्गेटा, मिडुला ऑब्लॉन्गेटा पासून ती अराईज झालेली आहे, ओरिजिन झालेली आहे, अँड द ऑर्गन ऑर द देअर डिस्ट्रीब्युशन जर आपण बघितलं, फॅरिंग्स असेल, देन द टंग रिजन असेल, अँड सलायवरी ग्लँड, इथं ती काय झाली, डिस्ट्रीब्युट झाली. जर आपण बघितलं याच्यामध्ये याची जी काही
फंक्शन्स असणार आहे व्हिच इज नथिंग बट द टेस्ट टेस्ट असेल त्याचबरोबर काय असेल सलायवेशन असेल अँड स्वॉलोइंग प्रोसेस म्हणजेच सलायवेशन म्हणजे काय लाळ सिक्रीट करण्याची प्रोसेस जी असणार आहे सलायवा सिक्रीशनची प्रोसेस होणार सलायवरी ग्लँड स्टिम्युलेट होईल आणि सलायवा सिक्रीट होणार आहे टेस्ट आपल्याला टेस्ट माहिती होणार आहे पुढची टेस्ट आपण सेन्स ऑफ द टेस्ट आपल्याला करणार आहे आणि स्वॉलोइंग प्रोसेस म्हणजे अन्न गिळण्याची जी प्रोसेस असणार आहे या सगळ्या फंक्शन मध्ये हे काय करणार आहे दिस ग्लॉसोफेरिंजियल नर्व विच प्ले व्हेरी इम्पॉर्टंट रोल आता ही इम्पॉर्टंट रोल म्हणजे काय करणार एक तर ती काय करणार आहे जेव्हा फूड मटेरियल आपण घेणार आहोत आपल्या माउथ मध्ये येणार आहे तेव्हा क्विकली हा इम्पल्स आणणार आहे अनालायझेशन इंटरप्रिटेशन होईल या सलायवरी ग्लँड ला स्टिम्युलेट केलं जाईल सलायवा सिक्रीशन झाला म्हणजे ती एक तर इम्पल्स या सेन्स ऑर्गन कडून ब्रेन कडून येणार आणि ब्रेन कडून ऑर्डर ही या इफेक्टर ऑर्गनला मिळणार आहे त्यानुसार इफेक्टर ऑर्गनची मुवमेंट होणार त्याचं सिक्रीशन होणार तसंच टेस्ट म्हटलं तर आपण जो काही इम्पल्स आहे तो इम्पल्स इथपर्यंत जाणार टेस्ट एरियामध्ये त्याचं अनालायझेशन होणार इंटरप्रिटेशन होणार आणि देन वी नोट द टेस्ट ऑफ दॅट ऍज वेल एज सॉलोइंग प्रोसेस म्हणजे फूड मटेरियल आपल्या माउथ मध्ये आलेलं आहे ती गिळण्याची जी प्रोसेस आहे त्या प्रोसेस साठी आपल्या जे काही पॅरेंट्स असेल त्याला काय करणार आहे देअर इज तिथल्या तिथं ती डिस्ट्रीब्युटेड झालेले आहे त्यामुळे दिस प्रोसेस सॉलोइंग प्रोसेस विच कॅन बी टेक्स प्लेस इझिली बिकॉज द मोटार इम्पल्स विच इज गिवन फ्रॉम द ब्रेन टू दिस मसल्स त्या मसल्सला तो इम्पल्स ट्रान्समिट केला जाणार आहे ऑर्डर सेंड केली जाणार आहे देन द नेक्स्ट 10 नंबरची जी असणार आहे विच इज नथिंग बट द वेगस आपण जर बघितलं वेगस नर्व जी असणार आहे दिस वेगस विच इज ए द निमोगॅस्ट्रिक तिला निमोगॅस्ट्रिक पण म्हटलं जातं दिस वेगस विच इज दिस नर्व विच हॅव्हिंग द मॅक्झिमम नंबर ऑफ ब्रांचेस एज कम्पेअर टू दिस 12 पेअर्स ऑफ द क्रॅनियल नर्व्स या सगळ्या क्रॅनियल नर्व्स मध्ये सगळ्यात जास्त ब्रांचेस या वेगस नर्व पासून अराईज झालेल्या आहेत अँड द लॉंगेस्ट डिस्ट्रीब्युशन आणि पूर्ण काय असणार आहे तिचं डिस्ट्रीब्युशन झालेलं असणार आहे म्हणजे जर आपण बघितलं ती ब्रेन मधून ही वेगस नर्व काय असणार आहे मिडुला ऑब्लॉन्गेटा मधून आपल्या थोरॅक्स रिजन मधून ऍबडॉमिनल रिजन मध्ये थोरॅक्स ऍबडॉमिनल रिजन मध्ये काय झालेले आहे त्याचं डिस्ट्रीब्युशन झालेलं आहे तिथं तिच्या नंबर ऑफ ब्रांचेस अराईज झालेले आहेत अँड दे आर रिचेस अप टू द डिफरंट रिजन म्हणजेच आपल्या अगदी नेक रिजन मधून थोरॅक्स असेल ऍबडोमेन असेल या रिजन मध्ये ती डिस्ट्रीब्युट झाली इट इज अराइजेस फ्रॉम द साइड ऑफ मिडुला ऑब्लॉन्गेटा मिडुला ऑब्लॉन्गेटा पासून ती ओरिजिन झालेली आहे अँड इट इज अँड त्याचा टाइप जर आपण बघितला तर कोणता आहे मिक्स टाइप आहे कसा आहे मिक्स टाइप आहे म्हणजे सेन्स काय करणार सेन्सरी इम्पल्स घेणार आहे त्या सेन्स ऑर्गन कडून तो इम्पल्स ब्रेन कडे जाणार ब्रेन मध्ये गेल्यानंतर अनालायझेशन इंटरप्रिटेशन होईल ब्रेन परत ऑर्डर देणार आहे ऑर्डर ही या इफेक्टर ऑर्गनला मिळणार आहे त्यानुसार त्याची मुवमेंट पण देन डिस्ट्रीब्युशन जर आपण बघितलं लॅरिंग्स आहे ट्रॅकिया रिजन असेल फॅरिंग्स असेल म्हणजे फॅरिंग्स लॅरिंग्स ट्रॅकिया दीज आर द पार्ट्स ऑफ द रेस्पिरेटरी सिस्टीमचे पार्ट्स असतील त्याचबरोबर एलिमेंटरी कॅनाल तिथं पण ती डिस्ट्रीब्युट झालेली आहे हार्ट रिजन मध्ये प्रेझेंट आहे देन द लंग्स असेल ऍज वेल एज पॅनक्रियास देन द ब्लड वेसल्स या सगळ्या ठिकाणी तिचं डिस्ट्रीब्युशन आहे म्हणूनच आपण काय म्हणतो वेगस क्रॅनियल नर्व जी असणार आहे दिस वेगस क्रॅनियल नर्व विच हॅव्हिंग द मॅक्झिमम नंबर ऑफ द ब्रांचेस अँड लॉंगेस्ट डिस्ट्रीब्युशन सगळीकडे ती डिस्ट्रीब्युटेड झालेली आहे दिस वेगस क्रॅनियल नर्व 10 नंबरची नर्व असेल ही आणि ही काय करणार आहे तर याचं फंक्शन जे असेल ते काय आहे द विसरल सेन्सेशन असेल विसरल मुवमेंट असेल देन ब्रीदिंग विसरल सेन्सेशन विसरल जो काय लेअर असणार आहे तिथं त्याचं डिस्ट्रीब्युशन झाल्यामुळं त्याचं सेन्सेशन असेल किंवा विसरल ऑर्गनची जी काही मुवमेंट असेल ती मुवमेंट होणार आहे त्याचबरोबर ब्रीदिंग प्रोसेस कारण लंग मध्ये आहे ती ट्रॅकिया आहे फॅरेंक्स लॅरेंक्स इथपर्यंत आहे ब्रीदिंगच्या प्रोसेस मध्ये सुद्धा इम्पॉर्टंट रोल करणार आहे ऍज वेल एज कार्डियक ऍक्टिव्हिटी असेल कारण हार्ट पर्यंत पण ती पोहोचलेली आहे ऍज वेल ऍज द गॅस्ट्रिक अँड पॅनक्रियाटिक सिक्रिशन कारण आपण म्हटलेलं आहे पॅनक्रियाटिक गॅस्ट्रिक ज्यूस
विच प्ले व्हेरी इम्पॉर्टंट रोल ड्यूरिंग द डायजेशन, म्हणजे फूड मटेरियलचं डायजेशन करायचं आहे अशा वेळी या गॅस्ट्रिक अँड पॅनक्रियाटिक ज्यूस जे असणार आहेत ते सिक्रेट व्हायला पाहिजे. आणि त्याच्यासाठी ब्रेन कडून ऑर्डर ही पॅनक्रियाजला गॅस्ट्रिक ज्यूस आणि पॅनक्रियाटिक ज्यूस सिक्रेट होण्यासाठी तो मोटार इम्पल्स इथपर्यंत येणार आहे. मोटार इम्पल्स आल्यानंतर हे सिक्रेशन तिथं होईल, विच इज युजफुल फॉर द डायजेशन ऑफ द फूड मटेरियल. देन गॅस्ट्रो इंटेस्टिनल मुवमेंट, गॅस्ट्रो इंटेस्टिनल ज्या काही मुवमेंट असेल फूड मटेरियल पुढे ढकलण्यासाठी असेल किंवा अदर ज्या काही इंटेस्टिनल गॅस्ट्रो इंटेस्टिनल मुवमेंट असतील त्या मुवमेंट साठी द नर्व विच इज रिस्पॉन्सिबल विच इज नथिंग बट द वेगस. वेगस वेगस ही काय करणार आहे त्यानुसार या गॅस्ट्रो इंटेस्टिनल मुवमेंट होणार आहेत. सो दिस व्हेसरल मुवमेंट असेल, ब्रीथिंग असेल, कार्डियक ऍक्टिव्हिटी, देन व्हेसरल सेन्सेशन असेल किंवा पॅनक्रियाटिक ज्यूस सिक्रेशन असेल त्याचबरोबर गॅस्ट्रो इंटेस्टिनल मुवमेंट याच्यासाठी वेगस क्रॅनियल नर्व विच प्ले व्हेरी इम्पॉर्टंट रोल बिकॉज इट इज द मिक्स टाईप ऑफ द नर्व. सो इट रिसीव द इम्पल्स ट्रान्सफर टू द ब्रेन, ब्रेन कडे इम्पल्स पाठवणार आहे त्याचबरोबर ब्रेन कडून जी ऑर्डर मिळणार आहे ती सुद्धा इथं आणणार आहे की ज्यामुळे या इफेक्टर ऑर्गनची मुवमेंट त्या पद्धतीनं होणार. देन द नेक्स्ट आपण बघितलं 11 नंबरची नर्व जी असणार आहे विच इज नथिंग बट द स्पायनल ऍक्सेसरी. दिस स्पायनल ऍक्सेसरी दिस नर्व विच इज द मोटर टाईप ऑफ द नर्व मीन्स विच ट्रान्सफर द इम्पल्स फ्रॉम द ब्रेन टू द इफेक्टर ऑर्गन. देन इट ओरिजिन, इट्स ओरिजिन फ्रॉम द साइड ऑफ द मिडल ऑफ लॉन्गेटा. मिडल ऑफ लॉन्गेटाच्या साइड पासून ती ओरिजिन झालेली आहे. डिस्ट्रीब्युशन जर आपण बघितलं विच इज नथिंग बट द नेक रिजन, नेक शोल्डर मसल्स असतील, नेक मसल शोल्डर मसल्स असतील, देन द रिफ्लेक्सेस ऑफ द थोरॅसिक अँड ऍबडॉमिनल, देन द ऍबडॉमिनल व्हेसेरा असेल त्याचबरोबर लॅरिंक्स अँड फॅरिक्स या इथं काय झालेली आहे ती डिस्ट्रीब्युट झाली. त्याचं फंक्शन काय आहे, मुवमेंट ऑफ लॅरिंक्स फॅरिंक्स नेक अँड शोल्डर. आपल्या नेक शोल्डर मसल्स मध्ये ती डिस्ट्रीब्युट झाल्यामुळं आता इथं आपण बघितले ही नर्व कोणती आहे, मोटर टाईपची नर्व आहे. मोटर टाईपची नर्व आहे म्हणजे काय असणार आहे, समजा एखादा सेन्सरी इम्पल्स हा ब्रेन कडे गेलेला आहे आणि ब्रेन कडे गेल्यानंतर ब्रेन कडून जी ऑर्डर मिळणार आहे इफेक्टर ऑर्गनला त्या ऑर्डर मध्ये तो जो काही मोटर इम्पल्स हा समजा तिथं नेकची मुवमेंट होणं गरजेचं आहे किंवा शोल्डरची मुवमेंट होणं गरजेचं आहे अशा वेळी तो इम्पल्स ब्रेन कडून म्हणजेच ब्रेन कडून या स्पायनल ऍक्सेसरी कडून कुठे येणार आहे या नेक आणि शोल्डर रिजनच्या मसल कडे येईल आणि त्यानुसार नेक आणि शोल्डर शोल्डर मसलची काय होणार मुवमेंट होणार. त्याचबरोबर मुवमेंट ऑफ लॅरिंक्स अँड फॅरिंक्स, लॅरिंक्स अँड फॅरिंक्सला पण काय होईल ते त्या पद्धतीने मोटार इम्पल्स त्यांना दिला जाणार आहे तिथल्या मसल्सला आणि देन देर इज देअर मुवमेंट विच कॅन बी टेक्स प्लेस. म्हणजेच ही ऑर्डर ही मोटर टाईपची नर्व असल्यामुळं ब्रेन कडून इम्पल्स ब्रेन कडून ऑर्डर या मिळणार आहे या ऑर्गनना आणि त्यानुसार त्यांची काय होईल मुवमेंट होणार. देन द 12 नंबरची जी नर्व असणार आहे विच इज नथिंग बट द हायपोग्लॉसल. दिस हायपोग्लॉसल टाईप ऑफ द क्रॅनियल नर्व विच इज ऑल्सो द मोटर टाईप ऑफ द नर्व, मोटर टाईपचीच नर्व आहे. देन इट इज अराइजेस मीन्स ओरिजिन फ्रॉम द व्हेंट्रल साइड ऑफ द मिडुला ऑब्लॉन्गेटा. मिडुला ऑब्लॉन्गेटाच्या व्हेंट्रल साइड हून ती ओरिजिन झालेली आहे. इट्स ओरिजिन इज फ्रॉम द व्हेंट्रल साइड ऑफ द मिडुला ऑब्लॉन्गेटा अँड इट्स अ डिस्ट्रीब्युशन इन द टंग मसल्स. जे काय आपले टंग जे असणारे जीभ असणारे त्या जिभेचे जे सगळे मसल्स आहेत तिथं त्याचं डिस्ट्रीब्युशन झालेलं आहे अँड इट परफॉर्म द फंक्शन ऑफ दॅट इज द मुवमेंट ऑफ टंग. आपल्या टंगची जी काही मुवमेंट होणार आहे म्हणजे जेव्हा आपण बोलणार आहोत किंवा आपण जेव्हा जे काही आपण फूड खाणार आहोत त्यावेळी आपल्या टंगची मुवमेंट होईल किंवा आपण बोलताना आपल्या टंगची जी काही मुवमेंट असणार आहे तर त्याच्यासाठी ती टंगची मुवमेंट कशा पद्धतीने व्हायला पाहिजे ते ती जी ऑर्डर असणार आहे ती या हायपोग्लॉसल क्रॅनियल नर्व मार्फत ब्रेन कडून येणार आहे. म्हणजे ब्रेन जशी आपल्याला ऑर्डर देईल त्या पद्धतीनं टंगची मुवमेंट होणार आणि त्या पद्धतीनं आपले काय होणार आहे
जे काय आपले थॉट असतील त्या थॉटचं कन्वर्जन स्पीच मध्ये होणार आहे, पण ते स्पीच मध्ये कन्वर्जन होताना या टंगची मुवमेंट होणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जर आपण बघितलं नुसती टंगची मुवमेंट होऊन चालणार आहे का, त्याचबरोबर जॉची पण मुवमेंट व्हायला पाहिजे. म्हणजे या सगळ्या नर्व्स ज्या असणार आहेत, एखादी मुवमेंट व्हायची असेल, एखादी ऍक्शन व्हायची असेल, तर त्याच्यामध्ये एका बरोबर अजून सुद्धा नर्व्स काय असणार आहेत त्याच्यामध्ये इन्वॉल्व्ह असणार आहेत. आणि ही सगळी प्रोसेस जी असणार आहे ती एकदम फास्टली होत असते, फ्रिक्शन ऑफ सेकंद होत असणार. विदिन वन सेकंद, एका सेकंदामध्ये 1000 इम्पल्स पास करण्याची कपॅसिटी एका न्यूरॉन मध्ये असणार आहे, एका नर्वमध्ये, न्यूरॉन मध्ये एका सेकंदामध्ये ते 1000 इम्पल्स पास करू शकते. म्हणजे एकदम फ्रिक्शन ऑफ सेकंड मध्ये या सगळ्या मुवमेंट होतात. म्हणून आपण एखादी एखादं सेंटेन्स एखादं आपण ऐकलं तर ते अगदी फ्रिक्शन ऑफ सेकंड मध्ये आपल्याला कळणार आहे की ते सेंटेन्स म्हणजे काय आहे, किंवा तो ध्वनी आपल्या कानावर पडल्यानंतर त्याचं अनलायझेशन इंटरप्रिटेशन हे एकदम क्विकली होणार, कारण या नर्व्स काय असणार आहेत, या नर्व्स याच्यामध्ये इन्वॉल्व्ह असणार आहे. किंवा एखादी वस्तू आपण पाहिल्यानंतर फ्रिक्शन ऑफ सेकंद आपल्याला कळणार आहे की ते ऑब्जेक्ट काय आहे, कारण हे जे काही ही जी प्रोसेस असणार आहे ती प्रोसेस फास्टली होते. आणि याच्यामध्ये काय असणार आहे, दीज क्रॅनियल नर्व्स विच प्ले व्हेरी इम्पॉर्टंट रोल, दीज क्रॅनियल नर्व्स विच रिसीव द इम्पल्स फ्रॉम द सेन्स ऑर्गन. काही नर्व्स काय करणार आहेत, ज्या सेन्सरी नर्व्स आहेत त्या इम्पल्स रिसीव्ह करतील, ब्रेन कडे पाठवणार आहेत, अनलायझेशन इंटरप्रिटेशन होईल आणि मग आपल्याला ते कळणार आहे नेमकं काय. पण जेव्हा एखादी मुवमेंट करायची आहे तेव्हा ब्रेन कडून ऑर्डर मिळणार आहे, म्हणजे मोटर नर्व्ह जी असेल ती ऑर्डर घेऊन येणार आहे. आणि काही नर्व ज्या असणार आहेत त्या दोन्ही पण कामं करतात, इम्पल्स ब्रेन कडे नेणार पण आहे आणि ब्रेन कडून इफेक्टर ऑर्गन कडे मोटार इम्पल्स आणण्याचं, म्हणजेच जी ऑर्डर आहे ती ऑर्डर आणण्याचं काम पण त्या करणार आहेत. सो दिस इज ऑल अबाउट द क्रॅनियल नर्व्स. आता या क्रॅनियल नर्व्स ज्या असणार आहेत, दिस पॉइंट इज व्हेरी इम्पॉर्टंट वन. आता हा सगळा चार्ट हा इम्पॉर्टंट आहे. कशासाठी इम्पॉर्टंट आहे, सीईटी साठी इम्पॉर्टंट आहे, नीट साठी इम्पॉर्टंट आहे, त्याचबरोबर थेरी एक्झाम साठी पण इम्पॉर्टंट आहे. याच्यामध्ये आपण जेव्हा आपण हे एक्सप्लेन करणार आहोत किंवा आपल्याला एक्झाम मध्ये विचारताना कुठेही 1, 2, 3 असे नंबर देणार नाही, तर जे काही या पद्धतीनेच आपल्याला हे नंबर्स आपल्याला तिथं असणार आहे, त्यामुळे हे नंबर्स आपल्याला लक्षात ठेवले पाहिजेत. आणि याचा जो सिक्वेन्स आहे तो सिक्वेन्स आपल्याला चेंज करता येणार नाही. तर एक नंबरची फर्स्ट नंबर समजा इथे दिलेला आहे तुम्हाला, एक फर्स्ट फिफ्थ अँड एट नंबर आपल्याला दिला, आणि क्वेश्चन कसा असणार आहे, गिव द नेम ऑफ दीज क्रॅनियल नर्व्स अँड ऑल्सो गिव इट्स टाईप. म्हणजे तुम्हाला एका मार्कासाठी काय असणार आहे, अर्धा मार्क, हाफ मार्क फॉर इट्स द नेम मीन्स आयडेंटिफिकेशन ऑफ दीज क्रॅनियल नर्व अँड हाफ मार्क फॉर इट्स टाईप. म्हणजे ती मोटर आहे, सेन्सरी आहे का मिक्स टाईपची नर्व आहे, या टाईपचा क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. किंवा आपल्याला चार्ट करून दिला जाईल, तिथं आपल्याला त्या क्रॅनियल नर्वचं नाव दिलं जाईल, त्याच पद्धतीनं त्याचा टाईप आपल्याला विचारला जाऊ शकतो आणि फंक्शन्स विचारले जाऊ शकतात. अशा टाईपचा पण क्वेश्चन आपल्याला विचारला जाऊ शकतो. काय एमसीक्यू मध्ये आपल्याला मुवमेंट ऑफ आय किंवा या पद्धतीनं ऍड्युसन्स नर्व विच इज इन्वॉल्व इन डॅश डॅश फंक्शन अशा पद्धतीचा क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. किंवा ऍड्युसन्स दिस टाईप ऑफ द नर्व विच इज द डॅश डॅश टाईप ऑफ द नर्व. किंवा ऑप्टिक विच इज द डॅश डॅश टाईप ऑफ द नर्व, सेन्सरी टाईप ऑफ द नर्व आहे. आता यामध्ये पण आपण लक्षात ठेवू शकतो ऑल्फॅक्टरी ऑप्टिक, त्याचबरोबर जर आपण बघितलं ऑडिटरी आहे, या तीन नर्व ज्या असणार आहेत त्या काय आहेत, सेन्सरी नर्व आहे. मोटार नर्व मध्ये आपण बघितलं ऑक्युलो मोटार, ट्रॉक्लियर, त्याचबरोबर आपण बघितलं तर स्पायनल ऍक्सेसरी आहे, हायपोग्लॉसल आहे, दीज नर्व्स, त्याचबरोबर ऍड्युसन्स, दीज नर्व्स आर द मोटार नर्व. देन द मिक्स टाईपच्या नर्व जर आपण बघितलं, ट्रायजेमिनल असेल म्हणजे डेंटिस्ट नर्व असेल, दिस डेंटिस्ट नर्व, त्याचबरोबर कुठली आहे, फेशियल नर्व आहे, देन ग्लॉसोफेरिंजियल आहे आणि वेगस. या नर्व ज्या असतील त्या मिक्स टाईपच्या नर्व्स असतील. वेगस वरती 10 नंबरचा क्वेश्चन, जो 10 नंबरची नर्व आहे वेगस नर्व, याच्यावरती बऱ्याच वेळेला क्वेश्चन विचारला जातो. किंवा इथं आपण बघितलं की स्मॉलेस्ट क्रॅनियल नर्व कोणती आहे, लार्जेस्ट क्रॅनियल नर्व कोणती आहे, यावरती पण आपल्याला क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. त्याचबरोबर
Which one of the following cranial nerve is called as a dentist nerve? अशा टाइपचा पण क्वेश्चन आपल्याला विचारला जाईल आणि तिथे चार ऑप्शन दिले जातील. तर इथे आपल्याला माहित पाहिजे की ट्रायजेमिनल नर्व विच इज द डेंटिस नर्व आणि तीच नर्व कशी आहे लार्जेस्ट क्रॅनियल नर्व आहे. सो दिस इज ऑल अबाउट द क्रॅनियल नर्व्स. इन नेक्स्ट लेक्चर वी विल डिस्कस अबाउट द स्पायनल नर्व्स. थँक्यू व्हेरी मच.